खरडी ट्रेडर्स, परब किराणा आणि जनरल स्टोअर्स। आमच्याकडे सर्व प्रकारचा किराणा माल व जनरल स्टोअर्सचं सामान योग्य दरात मिळेल। आमचा पत्ता लक्ष्मीवाडी रोड, वक्रतुंड संकुलच्या समोर, कुडाळ। प्रोप्रायटर निवृत्ती दिलीप परब। संपर्क 9422 08 15 39 किंवा 8550 93 41 51। आज इकडे पार पडली याचं कारण की केंद्रीय मंत्री 10, 11, 12, 13 अजय कुमार मिश्रा गृह राज्यमंत्री आहेत। यांचा दौरा या ठिकाणी आयोजित केला आहे आणि त्यांचा लोकसभाचं नियोजन जे आहे, लोकसभा प्रवास ही एक योजना भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी आखलेली आहे आणि त्या लोकसभा प्रवास योजनेच्या निमित्ताने आमचा हा सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघ हा त्यांच्याकडे दिलेला आहे। 18 महिने ते या ठिकाणी प्रवास करणार आहेत। 1.5 वर्ष ते साधारण 3 महिन्यातून एकदा ते या ठिकाणी येतील। आमच्या ह्या विधानसभेचं नियोजनाची बैठक आता या ठिकाणी पार पडली। त्यांचा दौरा 10 तारीखला या ठिकाणी सुरू होईल। मी दौरा तुम्हाला विस्तृतपणे पाठवेन, आता माझ्याकडे आहे सगळा दौरा त्यांचा पूर्ण केलेला। पण ह्या दौऱ्यात सावंतवाडीला 13 तारीखला दुपारी 3 वाजता ह्या विधानसभा क्षेत्रातले सगळे बूथ अध्यक्ष, सगळे केंद्र प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख आणि आमचे प्रमुख पदाधिकारी यांची बैठक राजवाड्याच्या हॉलमध्ये त्या ठिकाणी होईल। त्यानंतर ती बैठक झाल्यानंतर 4 वाजता मँगो हॉटेलमध्ये ते सगळे पत्रकार मित्रांना भेटतील केंद्रीय मंत्री, आणि मग तिथून ते मग परत गोव्याकडे जातील। ते 10 तारीखला 11 तारीखला सकाळी 10 तारीखला गोव्यात येतील। 11 तारीखला सकाळी 9:30 वाजता बांद्याला पहिली भेट त्यांची हुतात्मा चौकाला आहे। हुतात्मा चौकाला तिकडे भेट दिल्यानंतर बांद्याची सगळी मंडळी, बांद्याची ग्रामपंचायत, बांद्याचे सगळे प्रमुख लोक हे त्यांचं त्या ठिकाणी स्वागत करतील आणि रॅलीने बांदेश्वर मंदिराकडे त्या ठिकाणी जातील। बांदेश्वर मंदिराकडे तिकडे प्रमुख सगळी गावकर मंडळी, इतर सगळ्या गावातल्या लोकांना भेटल्यानंतर ते तसेच पुढे कुडाळच्या दिशेकडे जातील आणि कुडाळला मग लोकसभा प्रवास योजनेतले रत्नागिरी सिंधुदुर्गातल्या प्रमुख आमचे जे कार्यकर्ते आहेत त्यांची पहिली त्या ठिकाणी बैठक सुरू होईल आणि मग असेच कार्यक्रम पुढेपर्यंत आहेत। ते मी त्याचं लिस्ट तुम्हाला त्या ठिकाणी देईन। असा एक कार्यक्रम, त्याचं नियोजन या ठिकाणी होतं। दुसरा जो एक कार्यक्रम आहे घर घर तिरंगा, त्या कार्यक्रमाचं नियोजन सुद्धा आता केलं। देशाला आता 75 वर्ष पूर्ण होतात, अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि म्हणून अमृतमहोत्सवी वर्षात चांगल्या प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी व्हावेत। स्वराज्य महोत्सव आणि त्या कार्यक्रमासाठी सुद्धा आमच्या जिल्ह्यातर्फे याचे संयोजक एकनाथ नाडकर्णी आहेत, सहसंयोजक संतोष कानडे आहेत, कानडे यांच्याकडे जबाबदारी देऊन प्रत्येक ठिकाणी हा झेंडा व्यवस्थितरित्या लागलो जातो की नाही, कुठे झेंड्याची जर कमतरता असली तर ती पार्टीमार्फत द्यावी, अशा प्रकारचं पण नियोजन त्याच्यातलं आहे। आणि एक आठवडाभर वेगळे कार्यक्रम, म्हणजे जसे स्वच्छता मोहीम, असे अनेक चांगले कार्यक्रम, किंवा तिथे 9 तारीखलाच पहिल्यांदा कार्यक्रम जो शासनाने जाहीर केला तो कार्यक्रम त्या ठिकाणी होईल। मग अनेक ठिकाणी रॅली निघतील, असे चांगले मोटरसायकल रॅली निघतील, अनेक चांगले कार्यक्रम या ठिकाणी करावेत, अशा प्रकारचं नियोजन सुद्धा आता त्या ठिकाणी झालेलं आहे। आणि 2 नियोजनासाठीच आजची आपली विधानसभेची बैठक, म्हणजे जशी काल कणकवलीला झाली, आज सकाळी वेंगुर्ल्यात झाली, आज सकाळी परत आता कुडाळ आणि मालवणला झाली, संपूर्ण जिल्ह्यात मंत्री महोदयांच्या दौऱ्याची आणि घर घर तिरंगा ह्या 2 विषयाच्या संदर्भात चांगली सगळ्या बैठकीतून त्याचं नियोजन च्या बैठका या ठिकाणी लावण्यात आल्या की चांगलं वातावरण या निमित्ताने व्हावं, अशा प्रकारची या बैठकीचा आमचा प्रमुख उद्देश होता। आज दोडामार्गमध्ये मंडल अध्यक्ष म्हणून
मधल्या काळात दोडामार्गची आम्ही कार्यकारिणी बरखास्त केलेली होती. आजच्या बैठकीत सुधीर दळवी यांची मंडल अध्यक्ष म्हणून नियुक्ती त्या ठिकाणी केलेली आहे. तसंच अनुसूचित जाती जमाती मोर्चाचे अध्यक्ष हे अंकुश जाधव यांनी राजीनामा दिल्यानंतर ते पद रिक्त होतं. त्या जागी पुन्हा चंद्रकांत जाधव यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मंत्र्यांच्या दौऱ्याचा कार्यक्रम तुमच्या ग्रुपवर टाकतो, म्हणजे जो सविस्तर डिटेलमध्ये सगळा कार्यक्रम आहे. बाकी काय अजून? सुधीर दळवी नव्हते, नाही नाही, खूप पूर्वी होते. त्याच्यानंतर प्रवीण गवस होते. नाही नाही काय गटबाजी हा विषयच नाही. तिकडे पुनर्बांधणी पूर्णपणे केली. महेश सारंग यांच्याकडे आणि आमच्या प्रमोद कमाल यांच्याकडे जबाबदारी दिलेली होती. बरोबर एकनाथ नाडकर्णी, आमचे राजन मापसेकर, शैलेंद्र दळवी, सगळी पूर्णपणे टीम ही तिकडे जाग्यावर जाऊन नवीन ज्या नेमणुका, बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख, तिकडे नेमणुका केल्या आणि त्यांची बैठक घेतली आणि मग त्यानंतर हा निर्णय घेतला. नाही नव्हते, सगळ्या नव्याने घेतले. माहिती आहे ना, प्रवीण गवस म्हणून पूर्वी अध्यक्ष होते, ते काही कारणास्तव ते बरखास्त केली कमिटी आणि पुनर्बांधणी म्हणजे तिकडचे बूथ अध्यक्ष प्लस खाली 30 लोक, 1+30 प्लस शक्ती केंद्र प्रमुख, अशी सगळी पुनर्बांधणी आम्ही 4 महिन्यात केली आणि आता त्यांची मंडल अध्यक्ष म्हणून तिकडे आता त्यांची परत नेमणूक केली. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आता एकनाथ शिंदे गट हे 2 आमदार हे एकटे आहेत आणि ते शिंदे गटात सामील आहेत. भविष्यात त्यांना मंत्रिपद मिळेल अशी जनतेची इच्छा आहे. एकनाथ शिंदे गट सामील झाला, आता तुमच्याशी सामील झाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे प्रमुख आहेत ते आणि 2 मंत्रिमंडळात चांगलं चालतं. इकडे म्हणे काहीतरी 2-30 कोटी आले सावंतरावजी कोकणात. हे एकनाथ शिंदे गट आणि तुम्ही उद्या स्वागत त्यांचं होणार का? उद्या रविवारी मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, 2 मंत्र्यांचं भव्य दिवस स्वागत तुम्ही भाजप होते तरी झाल्यानंतर आपण विचार करूया. नंतर आमचं लगेच ठरणार, तुम्ही काळजी करू नका. एकदा झाल्यानंतर सगळ्यांचाच मंत्री जे आहेत ना, एकनाथ शिंदेचं आम्ही केलं. हा होते तरी झाल्यानंतर आधी होऊ देत. झाल्यानंतर 100% आम्ही आता त्याचा हे करू. बघ, शेवटी एकत्रच काम करणार. हा हा मी सुरुवातीलाच भारतीय जनता पक्षाची भूमिका मी आत्ताच नाही, की 1 महिन्यापूर्वी दीपक केसरकर ज्यावेळी शिंदे गटात गेले त्यावेळी सांगितलं की भारतीय जनता पक्षाला योग्य वाटेल, भारतीय जनता पक्षाची सत्ता राज्यात येण्यासाठी, भारतीय जनता पक्ष मजबूत होण्यासाठी वरिष्ठ जो निर्णय घेतील त्या निर्णय आम्हाला सगळ्यांना बंधनकारक आहे. आणि वरिष्ठ जे सांगतील, वरिष्ठ आमचे जे सांगतील त्याप्रमाणे पुढची वाटचाल आमची त्या ठिकाणी होईल. हे बघा, आता शेवटी लोकशाही आहे आमच्या पक्षात, त्याच्यामुळे काय कोणी तक्रारी होऊ शकतात, तक्रारी जाऊ शकतात. उद्या पार्टी जो निर्णय घेईल, मी काय पुन्हा सांगतो, उद्या पार्टीने उद्या ठरवलं की पण ते याच्यात येतील नाही येतील, बाकी पुढे काय होईल, पार्टी ज्या पद्धतीप्रमाणे पुढचे सगळे आदेश देतील त्याप्रमाणे सगळी पुढची कारवाई होईल. आज आम्ही
मी काय बोललो, माझी पार्टी आणि माझं पार्टीचं नेतृत्व सांगेल तसं वागणार. हम्म. नाही नाही, आम्ही आज लक्षात घ्या की जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा नगरपालिका ह्याची तयारी आम्ही स्वतः म्हणून भारतीय जनता पक्ष म्हणून केली. आजची तयारी आमची हो. पार्टीला आम्ही हे बघा, आज आमची जी परिस्थिती आहे, आम्ही सोबळावर आम्ही तयारी केली सगळ्या निवडणुका, जिल्ह्यातल्या पूर्ण निवडणुका लढवण्याची. पण त्यात जर उद्या पार्टीने एखादी गोष्ट सांगितली, आज आम्ही तयारी, आज आम्ही हे बघा उद्या मी काय सांगितलं, शेवटी पार्टी हायकमांड हे सगळ्यात आमच्या पार्टीत महत्वाचं ना. उद्या देवेंद्रने एखादी गोष्ट सांगितली असं करायचं आहे. पण मला 100% खात्री की आम्ही आता काय सांगणार आहोत की आता आमची तयारी झालेली आहे सगळी. उद्या आमच्याही कार्यकर्त्यावर अन्याय होता का म्हणे याची खबरदारी आम्हाला घ्यावीच लागणार आहे. उलट शिवसेनेचे अनेक लोक आज भारतीय जनता पक्षामध्ये यायला इच्छुक आहेत. अनेक लोक येऊन मला भेटलेले आहेत. अनेक लोकांचं फक्त त्यांची काही लोकांच्या कंडिशन आहेत की मला जिल्हा परिषद, पंचायत समिती. आज भारतीय जनता पक्षाकडे अशी परिस्थिती की प्रत्येक मतदारसंघात स्वतःचे 4-4, 5-5 उमेदवार आहेत. नाही नाही, आम्ही शिवसेना, आम्ही हे बघा जिल्ह्यात हे बघा शिंदेगड अजून कुठे प्रभावी दिसलेला नाही. लक्ष आजच्या क्षणाला हे बघा आत्ताच मी असं नाही म्हटलं, मी काय म्हटलं की आत्ताच्या क्षणाला बाबा ज्या पद्धतीने जी नावं काही पुढे यायला पाहिजे होती ती तशी आज आलेली दिसत नाही. कदाचित ती सुप्त असतील, कदाचित मंत्री व्हायची वाट बघत असतील आणि काय वाट बघत असतील, उद्या आल्यानंतर नाही. पण माझ्याकडे जे काही मंडळी आलेत त्याच्यातून प्रवेश आणि या सगळ्या गोष्टी, तर म्हटलं बाबा तिकिटासाठी प्रवेश ही आत्ताची हे होणार नाही. कारण आता नाही, माझं विधान बघा, आज माझं विधान बघा आजच्या क्षणाला असे उघडपणे कोण दिसत नाहीत. माझ्या उघडपणे दिसत नाहीत. आहे ती वस्तुस्थिती आहे. येतील बेडूक मी नाही बांधणार. एक लक्षात घ्या की उद्या कोणी ह्यातला बसलेल्यापैकी झडपी असू देत, पंचायत समिती असू देत किंवा आमदार असू देत, कोणी प्रत्येकाला मानणारा एक वर्ग असतो. तेव्हा असं काय नाही की उद्या तो जाईल तिकडे. बघा जे पक्षाचे एकनिष्ठ असतात, पक्षाच्या विचाराच्या ध्येय धोरणाशी असतात ते त्याच्यावर, पण त्याचे जे काही हितचिंतक कोणाचे असतील, उद्या माझे आहेत तर माझे हितचिंतक हे सगळे त्याच्या बरोबर असतात. पण आज उघडपणे एखादा मेळावा झाला असता, एखादी मोठी मिटिंग झाली असती तर ती त्याही लक्षात येते ना कोण कुठे गेला, काय गेला. आज आपल्याकडे ती गोष्ट लक्षात येत नाहीये. त्यामुळे मूळ इथं जी काय परिस्थिती आहे ती लक्षात येत नाही. त्या मूळ शिवसेनेची पण परिस्थिती तशीच आहे. काल त्यांनी आता इथं जो मेळावा घेतला, ज्या पद्धतीने घेतला, ते तशी चित्र कोण कोणाची वाट बघतो ते समजत नाहीये. नाही, एक लक्षात घ्या, आदित्य ठाकरे हे शिवसेनेचे राज्य नेते आहेत आणि राज्यातले नेते असल्यामुळे आज त्यांच्याकडे सगळेच, म्हणजे अगदी राजापूरला आमचे मित्र राजू साळवीपासून सगळीच मंडळी जिल्ह्यातली या ठिकाणी आलेली होती काय. आणि त्यामुळे मी असं काय म्हणणार नाही की शेवटी राज्यातले नेते आहेत त्यामुळे ते आल्यानंतर, पण ज्या तुलनेत आम्ही जी शिवसेना बघितली की आम्ही जिथं काम केलं त्यावेळीचं जो आवेश, त्यावेळेचं जसं वातावरण, त्यावेळीची जी उपस्थिती, म्हणजे अगदी शिवसैनिकाच्या खिशात 1 रुपया नसला तरी पार्टीच्या मिटिंगला जायला पाहिजे ही जी काही लगबग होती ती दिसली नाही. शेवटी नेते आहेत म्हटलं ते येणारच. नाही बघा कसं होतं की त्या वेळची परिस्थिती राजकारणाची बदलत जाते. आता एक गोष्ट झाली की इथे जे कोण शिवसेनेचे पुढाकार घेत आहेत आता ते कुठे होते हे सगळ्यांना माहिती आहे. आता त्या गोष्टीवर आपण बोलायला गेलो तर तो विषय वेगवेगळे जाईल. आपण ह्या विषयावर आपण जे कोण असतील, जे नेतृत्व करत असतील, जे नेतृत्व करत, आता समजा उदाहरणार्थ वैभव नाईक घ्या, कुठे होते,
जाऊ दे रे चालेल. पण संतोष आज आज एकच लक्षात घ्या, शिवसेना ही 7-8 वर्षांनी निर्माण झालेली नाही. शिवसेनेच्या शिवसैनिकांनी जुन्या जे कस्ते खाल्ले तिकडे, जे जेल भोगली, जो मार खाल्ला, जे काय केलं, त्याच्यातली त्यावेळीची शिवसेना उभी झालेली होती. ते चित्र आता काही दिसत नाही. नाही, पण आताच्या मंत्रिमंडळाने 2 वाईट निर्णय घेतले, जनतेमध्ये 2 वाईट निर्णय घेतले असं सांग. जनतेत वाटत आहे. सांग. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकामध्ये जे आरक्षण झालं होतं त्या आरक्षणाचं पुन्हा स्थगित ठेवून आता पुन्हा करतायत. नगरपालिकेच्या 30 वर्ष झाली, त्यामुळे स्थानिक लेवलचे कार्यकर्ते पूर्णपणे संभ्रमावस्थेत आहे निवडणूक प्रक्रियेवर. आताच्या सगळ्या महिन्याभराच्या घटनेवर एक अध्यक्ष म्हणून भाजपचे, एका चांगल्या पक्षाचे अध्यक्ष, तुम्ही राजकारणामध्ये चांगले होता, ही स्थिती अत्यंत लोकशाहीला घातक आहे काय की नाही? 100% नाही. तुम्ही आता एक विचार करा, 2011च्या सेन्सेस प्रमाणे पूर्वीचे सगळे मतदारसंघ ठरलेले होते. पुढचा सेन्सेस अजून आलेला नसताना मुंबई महानगरपालिका, पुणे महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवून जर वाढ रचना झालेली असेल राजकीय उद्देशाने, काय बदलायची काही गरज नव्हती. आज सांगा, त्याच्यामुळे सगळे घोडेबाजार कमी झाले. आता नगराध्यक्ष डायरेक्ट आला. बऱ्याच ठिकाणी आमच्याकडे पण परिस्थिती झाली की नगरसेवक जास्त निवडून आले, पण नगराध्यक्ष दुसऱ्या पार्टीचा आला. पण आज नगराध्यक्ष नेमताना ज्या गोष्टी घडत होत्या त्या बंद झाल्या. आणि म्हणून फडणवीस सरकारचा जो निर्णय होता, डायरेक्ट सरपंच, डायरेक्ट नगराध्यक्ष, हे दोन्ही निर्णय चांगले होते, बदलण्याची गरजच नव्हती त्या सरकारला. म्हणून ते निर्णय बदलले गेले. त्यामुळे कोणाला काय तसं वाईट वाटण्याचं काय कारण नाही. पूर्वी 50 होते ते, पण आता आपण सांगा, लोकसंख्येचे तुम्ही या जिल्ह्यातल्या आपली लोकसंख्या दिवसेदिवस कमी होते, तरी आमचे 50चे 55 झाले. लोकसंख्या वाढली आहे का? राजकीय निर्णय होता म्हणून तो राजकीय निर्णय बदलला. पालकमंत्री हे आपल्या जिल्ह्यातले असणार आहेत का? कारण शिंदे फडणवीसांचं सरकार आहे, दोन्ही आमदार हे आपल्या जिल्ह्यात असताना आपला पालकमंत्री असणार की शेजारचा पालकमंत्री आमच्यावर लादणार? आता हा निर्णय, ह्या प्रश्नाचं उत्तर आदरणीय शिंदे साहेब, राज्याचे मुख्यमंत्री, आणि देवेंद्र फडणवीस साहेब, हे दोन्हीच लोक देऊ शकतात. हा निर्णय काय आमच्या स्तरावर ठरत नाही, हा राज्य स्तराचा निर्णय आहे. नगरपालिका निवडणुका होते, शिंदेगड येईल, त्यावेळी तुम्ही 50-50 करणार नगरपालिकेमध्ये, लोकसभा प्रवास आहे. तुम्ही आधी तुम्ही सगळेच विषय संपवतात. आज आमचा निर्णय जे बरोबर आहे, पण आम्ही पहिल्यांदाच आम्ही जाहीर केलंय. आज आमचे जे प्रयत्न आहेत की 100% भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर लढवण्यासाठी आमची तयारी आहे. आज काय आम्हाला कुठल्याही नेतृत्वाने अशा प्रकारच्या सूचना केलेल्या नाही. तर आम्ही आज आमची तयारी आहे. पण जर पक्ष नेतृत्वाने एखादी सूचना केली तर स्थानिक परिस्थिती बघून त्या ठिकाणी विचार केला जाईल. एकंदरीत पालकमंत्री म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी तुम्हाला जिल्हा अध्यक्ष म्हणून तुमच्या कार्यकर्त्यांना काय वाटतं? शिंदे गटाचा हवा की भाजपचा हवा? नाही, आमच्या सगळ्यांना वाटतं भारतीय जनता पक्षाच्या कमळ निशाणीवर आलेला असावा, ही भारतीय जनता पक्ष लोकांची अपेक्षा आहे. तुम्ही मगाशी म्हटलं की शिंदे गटाचा प्रभाव दिसत नाही म्हणून मेळावा रद्द करावा लागला. माहित नाही, त्याची उत्तरं तुम्ही जास्त चांगल्या पद्धतीने सांगू शकाल. तुम्ही मल्टीपेज हॉस्पिटलच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांसमेत चर्चा झाल्याची इथल्या आमदारांनी आणि प्रवक्त्यांनी म्हटलं होतं, तुम्ही होता. मल्टीपेज हॉस्पिटल संदर्भात नेमकं काय झालं किंवा काय भविष्यात काय होतं? आपलं व्हिडिओ कॉन्फरन्स झालं होतं, 1 महिनापूर्वी झालं होतं. केव्हा ते झाल्यानंतर त्याच्यामध्ये मंत्री म्हणजे CM साहेबांनी म्हटलं होतं की ते बघतात त्याच्यामध्ये, आणि बहुतेक करून इथंच होईल, म्हणजे सावंतवाडी इथं जागातच होईल, आणि कुठं आपण ठरवलं तिथं कॉटेज हॉस्पिटलकडे तिथंच होईल, आणि तेच चालू आहे काम. आणि त्याच्यावर कागदपत्राचा व्यवहार अजूनपर्यंत चालू आहे. सरकारने असं सांगितलं की त्या बैठकीत संदर्भात त्याच्यावर कॉन्फरन्स बैठक झाल्यानंतर जो काही बाजारभाव असेल जमिनीचा तो देण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी सहमती दर्शवली आहे सध्या, आणि ते जिल्हा महसूल किंवा जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे. ते जर झालं तर एवढ्या वर्षाचं ते चांगलं आहे, ते सुटेल अशी अपेक्षा वाटते का? आता आम्ही विचारलं होतं की बाजारभावावरून थोडं जास्त द्या, आणि मुख्यमंत्र्यांनी पण त्याला मान्यता दिलेली आहे, आणि असं वाटतं की असं होईल. आता असं स्थितीने आता काय बघतोय की होईल त्याच्याबद्दल, आणि आपण चालू आहे त्याच्या कागदपत्र आणि सगळं चालू आहे.
त्यामध्ये अजून मला वाटतं पुढच्या वेळी ते येतील तिथं आणि मग काय म्हणतील आता बघूयात. पण तुम्हाला काय वाटतं की मल्टीपल हॉस्पिटल कुठे व्हावं असं तुम्हाला इथं सावंतवाडी शहरातच व्हावं, त्या सगळ्यांनाच बरं आहे. आम्ही आहे ना, सावंतवाडीच्या लोकांसाठी आपण आहेच करायला. नाही, बाजारभावापेक्षा कमी देणार आहे, म्हणजे मार्केट व्हॅल्यूच्या पेक्षा कमी देणार आहे, आपल्याला रेडी रेकनरच्या व्हॅल्यू प्रमाणे देणार आहे आणि त्याच्यावर थोडं जास्त देणार आहे. आणि आपण तयार आहे कमी घ्यायला. कशाला आपण एवढं वर्ष आपण जमीन देतोय आणि असं दिलोय आणि लोकांसाठीच देतोय, आपण दुसऱ्या कोणासाठी देत नाहीये. आणि ते त्याच्यासाठीच इथं सावंतवाडीमध्ये आम्हीच नुसतं राहिलो तर काय उपयोग आहे. बाहेरचे इथं लोक तरी पण हॉस्पिटल असायला पाहिजे. भाजपमध्ये 2-3 महिने झाले, एक वेगळ्या विचारधारेमध्ये आला. तुम्हाला आता कसं वाटतं एकंदर भाजपच्या प्रक्रियेत? आता मला पण केव्हा राजकारण वाटलं तर वेगळं वाटत होतं, पण केव्हा मी भाजपमध्ये आलो तर मी बघितलं की भयंकर ऑर्गनायझेशन आहे आणि त्याच्या पद्धतीचे मीटिंग कसे चालतात ते चालतात. आणि मी दुसऱ्या पक्षामध्ये बघितलं की असं नसतंय आणि म्हणजे भयंकर चांगलं वाटतं. असं वाटतं की आपण म्हणजे कॉर्पोरेट ऑफिसमध्ये असं वाटतं, असं काम करायला वाटतं. कशाला त्यांचं ऑर्गनायझेशन कसं असतं, अध्यक्षाच्या प्रमाणे काय काय वागणं असतंय आणि पुढून प्रदेशवरून काय काय येते, तर त्याच्याप्रमाणे आपण काम करायला पाहिजे आणि तशा प्रमाणेच काम करतो आपण. एक पण त्यांचं अभिनंदन. तुम्ही तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिले आता. जो संभ्रम होता लोकांच्या मनात कुठला हे मल्टीपर्पज असतो, आता त्याच्यासाठी प्रयत्न जे होते ना ते तेवढ्या पद्धतीने झाले नाही. चान्स त्याच्यात काय बार्गेनिंग करता येतं, पण तो त्यांनी क्लिअर केला. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर